कांग्रेस ने प्राइम मिनिस्टर दिए हैं और वो सभी बेहतरीन प्राइम मिनिस्टर हैं चाहे पंडित नेहरू लाल बहादुर शास्त्री इंदिरा गांधी मनमोहन सिंह नरसिंह राव राजीव गांधी जी ये सभी बेहतरीन प्रधानमंत्री रहे और ये सभी प्रधानमंत्री ने जो देश बनाया है वो तो बेचने का काम का ऑक्शन करने का था ऑक्शन सिर्फ एक या दो उद्योगपतियों के लिए वो नरेंद्र मोदी जी कर रहे ऐसी व्यक्ति जब प्रधानमंत्री जी के ऑप्शन की बात करती है पद की इस देश में इतना बड़ा लोकतंत्र है प्रधानमंत्री पद तक के ऑप्शन तो होता ही क्या जिसके पास बहुमत है वो उस पद पर जाए दस साल आपके पास बहुमत था प्रधानमंत्री बने क्या आपने वो पद ऑप्शन में लिया या जोर जबरदस्ती से लिया ये सबको मालूम है हमारे पास अगर इस देश में लोकतंत्र है हमारे पास एक से ज्यादा चेहरे प्रधानमंत्री पद के लिए कोई वही पिटा चेहरा नहीं है वही प्रधानमंत्री वही गृहमंत्री नहीं ये देश बड़ा है 140 करोड़ का देश है ये हम जो चॉइस बेहतरीन होगा वो प्रधानमंत्री बनेगा उसमें प्रधानमंत्री जी को डरने की बात क्या है और एक सक्षम नेता इस देश का प्रधानमंत्री बनेगा जो देश के भविष्य के बारे में जनता के भविष्य के बारे में लोकतंत्र के भविष्य के बारे में सोचेगा बस सर अमित शाह जी ने कहा है कि सोनिया गांधी को डर के उद्धव जी राम मंदिर के प्राण प्रतिष्ठा में शामिल नहीं हुए हैं जब अयोध्या में आंदोलन चल रहा था तो भी डरपोक लोग कहां थे कि कहा थे जिसका जिक्र आपने क्या मोदी जी कहा थे अमित शाह जी कहा थे फिल्ड पर तो मैदान में तो हम लोग ही थे ना हमारी शिवसेना थी ये कोई छुपे हुई बात नहीं है अमित शाह जी की आखिरी फड़फड़ चल रही है चार जून के बाद उनको पाँच साल में जो कांड किए हैं देश में उसका जवाब देना है। राम मंदिर का विषय जो है वो चुनावी मुद्दा इसलिए बनता है क्योंकि ये लोग चुनाव हारने जा रहा है और अब राम के सहारे ये चुनाव जीतना चाहते हैं लेकिन राम उनके साथ नहीं है सर बारावती के जो उम्मीदवार है जो अभी चुनाव लड़ रही है उनको भी क्लीन चिट दे दी गई है लगातार एक के बाद एक जो उनके साथ आ रहा है उनको तो क्लीन चिट दी जा रही है देखिए बीजेपी वॉशिंग मशीन ये क्लीन चिट की फैक्ट्री भी है बीजेपी अब इतना ही बाकी है क्लीन चिट दाऊद इब्राहिम छोटा शकील दाऊद इब्राहिम छोटा शकील विजय मल्या नीरव मोदी ये सभी लोगों को भी बीजेपी क्लीन चिट दे सकती है अगर चुनाव जीतना है तो अब ये लोगों का सहारा उनको लगेगा दहशत गर्दी करने के लिए देश लूटने के लिए तो अगर कल ये खबर आई कि बीजेपी की तरफ से दाऊद इब्राहिम छोटा शकील लोगों को बी क्लीन चिट हमें आश्चर्य नाही चाहिए सर काल अमित ने जे वक्तव्य केलं की सोनिया गांधींना घाबरून उद्धव ठाकरे जी प्रतिष्ठानला गेले नाही राम मंदिरच्या त्याच्यावर देशामध्ये काँग्रेसचं राज्य असताना शिवसेना त्या आंदोलनात उतरली अमित शाह तेव्हा त्यांचे जे लोक होते ते ढुंगणाला पाय लावून कुठे पडाले सगळ्यांना माहिती आहे बाबरी मशीद पाडल्याची जबाबदारी घ्यायला तयार नव्हते आणि स्वतः अमित शहाच्या पक्षाचे नेते सुंदरसिंग भंडारी यांनी जाहीर केलं की अयोध्येतील त्या घटनेशी भारतीय जनता पक्षाचा संबंध नसून शिवसेनेने कृत्य केलं असेल किंवा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी निर्भयपणे सांगितलं होय जर ते कृत्य शिवसैनिकांनी के केलं असेल तर मला अशा शिवसैनिकांचा अभिमान आहे तेव्हा अमित शाह कुठे होते राजकारणात तरी होते का किंवा अयोध्येच्या त्या मैदानात होते का गोधराकांड का करणं इतकं अयोध्या सोपं नव्हतं इतकं सांगतो मी तुम्हाला सर कल राहुल गांधी का बयान आया था की देश की फोर्टी पर्सेंट इकॉनॉमिक एक पर्सेंट लोक ये सही आहे देश की 40 परसेंट इकोनॉमी मोदी जी के दो या पांच लोगों के हाथ में है ये सत्य है और ये लोग गरीबी हटाना चाहते हैं मुफ्त अनाज देने से गरीबी नहीं है लोगों को रोजगार देना चाहिए कहाँ है रोजगार आप मुझे बताइए कितना रोजगार दिया ये लोगों ने हाँ और क्या है आगा। आगा। मला असं वाटत नाही त्याच्यावर चर्चा होऊ शकते आणि काँग्रेसनं सांगितलं ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे काँग्रेसचा त्या त्यांच्या भूमिकेशी संबंध नाही हे काँग्रेसने स्पष्ट केलेलं आहे जसं नरेंद्र मोदी हे आता बायकांच्या मंगळसूत्रांना हात घालायला लागलेले आहेत पाकिटमारी करायला लागलेले ही भाजपची भूमिका आहे का खरं म्हणजे काँग्रेसच्या राज्यात नाही तर मोदींच्या राज्यातच बायकांची मंगळसूत्र ही घाण पडत आहेत लुटली जात आहेत देशामध्ये ते मंगळसूत्राच्या गोष्टी करतात जो माणूस स्वतःच्या घरातल्या मंगळसूत्राला प्रतिष्ठा देऊ शकला नाही त्याने दुसऱ्याच्या मंगळसूत्रांची उठाठेव करू नये या देशामध्ये या देशातल्या महिलांची मंगळसूत्र ही का विकली गेली का लुटली गेली नरेंद्र मोदींनी जी नोटबंदी आणली त्या नोटबंदीमुळे लाखो महिलांना आपली मंगळसूत्र गाण ठेवून घर चालवावं लागलं नरेंद्र मोदींनी जे के लॉकडाऊन केलं हजारोंचा रोजगार गेला त्या काळामध्ये दे या देशातल्या लाखो महिलांना आपलं मंगळसूत्र विकून आपलं घर चालवावं लागलं या देशातल्या बेरोजगार तरुणांच्या मातांना आपलं घर चालवण्यासाठी अनेकदा मंगळसूत्र गाण ठेवावं लागलं शिक्षणासाठी किती उदाहरणात द्यावी अनेक मंगळसूत्र जम्मू काश्मीर मध्ये अनेक काश्मीरी पंडितांच्या पत्नींची मंगळसूत्र ही मोदी पुरस्कृत भाजपा पुरस्कृत दहशतवाद्यांकडून बर का त्यांचं बलिदान झालेलं आहे त्यांची मंगळसूत्र गेली मणिपूरमध्ये किती महिलांचे मंगळसूत्र गेली त्याला जबाबदार मोदी आहेत किती मंगळसूत्राची प्रतिष्ठा मोदींनी ठेवली मंगल सूत्रा गंडांतर आला महिला नरेंद्र मोदी मुड़े आए सर यही बताइए का जो बयान आया था। क्या है मैंने बता दिया तो उनका व्यक्तिगत बयान है कांग्रेस पार्टी ने उससे किनारा तो तो कर लिया है देखिए आपने देखो विकास की बात करिए मोदी जी ने वो मंगल सूत्र पर आ रहे इस देश में महिलाओं की मंगलसूत्र की लूट सबसे ज्यादा अगर हुई है तो मोदी जी के राज में हुई तो पांच साल आगे क्या होगा हम बाद में देख लेंगे लेकिन आपके राज में लाखों करोड़ों महिलाओं का मंगलसूत्र एक तो गिरवी रखा गया है या बेचा गया है हा? आपकी जो नोटबंदी के जमाने में घर चलाने के लिए महिलाओं ने अपने मंगलसूत्र बेचा है या गिरवा है महंगाई की वजह से आज भी लाखों महिलाएं अपना मंगल सूत्र बेच रही है हजारों हमारे जवान शहीद हो रहे हैं देश के लिए आज भी कश्मीर में उनके मंगल सूत्र के बारे में बात करो मणिपुर में क्या हो रहा है उनके मंगल सूत्र के बारे में बात करो जंतर जंतर-मंतर महिला पर महिलाओं के मंगल सूत्र पर हाथ डाला गया था महिला रेसलर्स मोदी जी को याद नहीं जो व्यक्ति अपने घर में मंगल सूत्र को प्रतिष्ठा नहीं दे रहा है वो दूसरों की मंगल सूत्र के बारे में ठेकेदारी मत करिए। सर कोड ऑफ कंडक्ट लागू होने से पहले ही महाराष्ट्र कैबिनेट ने जो है वो एक हजार करोड़ रूपये का जो है वो शुगर फैक्ट्रीज कंपनी को जो है वो लोन एलोकेट किया जिसमें सबसे ज्यादा शुगर फैक्ट्री भ्रष्टाचार है ये सबसे बड़ा घोटाला सबसे बड़ा भ्रष्टाचार है ये अब कहाँ है चुनाव आयोग काय सरकार काय ओडब्ल्यू काय ईडी चलिए ठीक आहे ही लाच आहे ही लाच आहे साखर कारखान्यांना अशा पद्धतीनं निवडणुकीच्या आधी हजारो कोटीचा मलिदा देणं ही निवडणुकीसाठी दिलेली लाच आहे हा भ्रष्टाचार आहे मतं विकत घेण्यासाठी त्या त्या भागात दिलेला हा सरकारी निधी आहे कुठे निवडणूक आयोग आहे का पाहावं त्यांनी आता याकडे आपला पाटील संभाजीनगर विशाल पाटील मला असं वाटतं तिथे भारतीय जनता पक्षानं दोन उमेदवार ठेवले आहेत आमच्या पेलवाराशी लढत द्यायला एक उमेदवार कमी पडतो आहे चंद्रहार पाटीलना त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षानं दुसरा उमेदवार लिफाफा घेऊन पाठवलेला आहे त्याच्यावरती आम्ही योग्य वेळी बोलू याच्यामागे कोण आहे कोणाची प्रेरणा आहे कोणाची ताकद आहे हे भारतीय जनता पक्षाचं कारस्थान आहे भारतीय जनता पक्षाला सांगलीची निवडणूक सोपी जात नाही आहे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील झपाट्यानं पुढे जात आहे लोकांचा त्यांना पाठिंबा मिळतो आहे त्याच्यामुळे घराघरात लिफाफे वाटण्यासाठी भरलेले त्यांनी भाजपने दुसरा एक उमेदवार अप्रत्यक्षपणे मैदानाला आणला आहे का संदर्भात लोकांच्या मनामध्ये शंका आहे काही प्रश्न आपण ज्यावेळी मशाल गीत हे लॉन्च केलं आणि मशाल गीतला मशाली मशाल चिन्ह पुरवायचा प्रयत्न केला त्याच्यानंतर साबडतोब ठाण्यामध्ये प्रचार गीत लॉन्च करण्यात आलं एकनाथ शिंदे यांच्यावर शिवसेनेचं प्रचार गीत होतं महिलांच्या आनंदीजींचा वारसा बाळासाहेबांचा तुम्हाला दोन गोष्टी स्पष्ट करतो चार जून नंतर एकनाथ शिंदे गट हा पूर्णपणे संपलेला असेल त्यांचा एकही खासदार निवडून येत नाही तुम्ही कोणतीही गीत तयार करा किंवा अजून काही तयार करा अजित पवार गट आणि एकनाथ शिंदे गट हे चार जून नंतर या राज्याच्या राजकारणातून पूर्णपणे नामशेद झालेले असतील या दोघांचाही एकही एक खासदार निवडून येत नाही चलिये